आपला आवाज आपली सखी आणि सुनीती ज्वेलर्स यांच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे। यातीलच दिनांक 1 मार्च रोजी पूर्णब्रह्म हॉटेल मोशी प्राधिकरण येथे आपला आवाज आपली सखी आणि महिला भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे आणि गायत्री जैन यांनी घेतलेला हा आढावा पाहूया। हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट चिंचवड येथील प्रसिद्ध अशा सुनीती ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात आले। संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे तसेच या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या मोशी प्राधिकरण विभाग प्रतिनिधी शोभाताई फटांगडे, ज्योतिताई शेळके आणि कविताताई भालेराव यांनी केले होते। या कार्यक्रम प्रसंगी बीजेपी महिला मोर्चा अध्यक्ष आणि इंद्रायणी स्पोर्ट्स फाउंडेशनच्या अध्यक्ष गीताताई महेंद्रू, सामाजिक कार्यकर्त्या सुनंदाताई चौधरी तसेच आपला आवाज आपली सखीच्या मोशी प्राधिकरण विभाग प्रतिनिधी शोभा फटांगडे, ज्योती शेळके आणि कविता भालेराव, आपला आवाज आपली सखी सभासद आणि मोशी प्राधिकरण परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। या हळदी कुंकू समारंभात विभाग प्रतिनिधी आणि त्यांच्या सहकारी मैत्रिणींकडून नृत्य सादर करण्यात आले। या हळदी कुंकू समारंभाचा उपस्थित सर्व सखींनी आणि महिलांनी मनमुराद आनंद लुटला। आपला आवाज आपली सखी। नमस्कार, मी विभाग प्रतिनिधी शोभाताई फटांगडे। आज आपला आवाज आपल्या सखीचा आपण हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो खरोखरच खूप सुंदर असं झाला आणि आपल्या ज्या महिला आहेत आणि आपला आवाज आपल्या सखीचे जे उपक्रम जे दिवसेंदिवस खूप छान अशा रीतीने होत आहे। नुकताच झालेली DJ पार्टी ही सर्वांनी खूप छान एन्जॉय केली। तसेच यापुढेही अजून चांगले चांगले कार्यक्रम यामध्ये उपक्रम घेण्यात येणार आहेत। त्यामुळे आपल्या ज्या सखी आज उपस्थित होत्या, जवळजवळ 200 ते 300 महिला होत्या, या सर्वांना आम्ही आमच्या निवेदन व्यक्त केलेलं आहे की जास्तीत जास्त अजून सभासद आपली मेंबरशिप कशी वाढेल याबद्दल महिलांना उत्स्फूर्त असं आम्ही जागृती त्याबद्दल केलेली आहे। नमस्कार, मी कविता भालेराव आणि शोभाताई फटांगडे। आज आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीताताई तरडे यांचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण त्यांच्यामुळे आमच्या सगळ्या सखींना एक सुंदर असं व्यासपीठ मिळालेलं आहे आणि इथून पुढे नक्कीच आज 300 महिला होत्या, उद्या 3000 महिलांच्या संख्येमध्ये असेच मोठे कार्यक्रम होत राहतील आणि यासाठी सगळ्या टीमने खूप छान सपोर्ट केला। सगळ्या सखींचं आणि आपला आवाज आपल्या सखीच्या पूर्ण टीमचं खूप खूप मनापासून धन्यवाद। आज या ठिकाणी आपला आवाज आपली सखी या निमित्त या भागातील संचालिका संगीताताई तरडे, विभाग प्रतिनिधी शोभाताई फटांगडे, कविताताई भालेराव या सर्व महिलांनी आज या ठिकाणी खूप छान कार्यक्रम अरेंज केला होता महिलांसाठी आणि ह्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं 200 ते 300 महिलांची उपस्थिती होती। त्याबद्दल या दोघींचं खूप खूप कौतुक आहे मला आणि अशाच प्रकारे तुम्ही दोघी एक हातात हात घालून पुढे जावे आणि आपला आवाज आपल्या सखीसाठी आमच्याकडूनही तुम्हाला खूप सहकार्य भेटेल आणि आम्हाला इथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित बोलवल्याबद्दल तुमच्या दोघींचे आभार। धन्यवाद।